नमस्ते. आज आपल्याला ताईने व्हिडिओ पाठवलाय, केक बनवलाय तिने. तर आता तो आम्ही दोघं बघत होतो, पण मी म्हटलं तुम्हाला पण दाखवावा. तर आमच्यासोबत तो व्हिडिओ क्लिप तुम्ही सुद्धा बघा आणि तुम्ही सुद्धा ते रेसिपी बघा ताईने म्हणजे काय इन्ग्रेडियंट्स यूज केले आणि कशा प्रकारे एकदम सिंपल प्रकारे तिने तो केक बनवला. तर आपण एकत्र बघूया आणि त्यानंतर आपण टेस्टिंग सुद्धा करूया. ठीक आहे, 3, 2, 1 स्टार्ट. तिने 20 बिस्किट घेतले, मिलॅनो हाईड अँड सीक मिक्स आहे. दूध घेतलंय, तेल घेतलंय आणि ओव्हन 15 मिनिटं अगोदर ती गरम करायला ठेवते ओव्हन. एक कव्हर मधून काढले बिस्किट, मिक्सरला लावते. मिक्सरला लावलं, दूध टाकलं त्याच्यात. दूध टाकून असंच बनलं. दूध टाकून घट्ट पेस्ट केली. आणि त्याच्यामध्ये आता इनो, त्याला फ्लफीनेस येण्यासाठी थोडस. त्याच्यामध्ये थोडस दूध टाकलं त्याने, म्हणजे थोडं है ना, इनो फेस आला बघ, जरा ढवळलं. आता परत मिक्सरला लावणार नाही, मिक्सरला नाही, फक्त त्याने ढवळलं तेवढंच. आता तेल लावते, म्हणजे हा बाटा ओव्हन मध्ये ठेवायचा ना आपल्याला. हा बाउल तसाच ठेवणार. हा, ही केकची रेसिपी ओव्हन बेस आहे. अच्छा, हे बटर पेपर लावलं. बटर पेपर गरजेचं असतं ना, कारण ते केक आपलं चिटकत नाही मग आपलं केक. आणि जेव्हा पण आम्ही बटर पेपर नाही लावलं तर कधी कधी चिटकायचं, ते कधी कधी चिटकायचं, कधी कधी नाही चिटकायचं. तर तेल लावते परत बटर पेपरच्या वरती. तोच मिक्सर इनो टाकून मिक्सरला लावलं, इनो टाकलं, ते दूध टाकलं आणि मग नंतर तो ह्याच्यात टाकला. जरा शेक केला, हलवला आणि म्हणजे हे आपल्या घरात अशीच पडलेली बिस्किट असतात ना. 20 याच्यावर ठेवलं, टायमर स्टार्ट. आता हे जे उरलं होतं ना, आपण हे काय केलं, त्यांनी दूध टाकलं त्याच्यात. म्हणजे दूध टाकतंय त्याच्यात, कारण ते चॉकलेट आहे ना, मग मिल्कशेक झालं हे. बरोबर ना, आपण मिल्कशेक घेतो ते दुकानातून. त्याच्यात साखर टाकली, आपल्याला जेवढी पाहिजे आपल्याला तेवढी साखर टाकायची, नाही करायचं तर नाही टाकायची. दूध आणि ते उरलेलं चॉकलेट, त्यामुळे एक मिल्कशेक सुद्धा झालं. म्हणजे समोर केक सुद्धा आपल्याला रेडी आहे. भांड्यामध्ये ते लागलेलं होतं ना मिश्रण. आता बघ, केक ओव्हन मधून काढलेला आहे, केक तयार, चांगला फुगलाय ना. हे मिक्स बिस्किट, बॉर्बन घेतले आणि मारी बिस्किट घेतले तिने. आता हे कशाला, केक तर झाला. पावडर घेतली, हे डेकोरेशन साठी असेल. दूध टाकलं त्याच्यात, थोडंसं दूध टाकलं, म्हणजे आपण पीठ कसं बनवतो तसं बनवलं ते. झाला गोळा झाला. आता काय करते, मेन इम्पॉर्टंट असं की ते डेकोरेट कसं केलं जातं, ते ट्रिक काय असते. ते दाबते, चप्पट बनवते. काय करते, असे दाबून चपाती एकदम बारीक आहे, एकदम बारीक येते आपल्याला. म्हणजे पुरी टाईप केला एकदम बारीक येते. असं दिसायला मोठं वाटलं असेल, पण ह्याच्यात बघ किती बारीक आहे. एकावरती एक तिने 5 ठेवले, असे 5 थोडे थोडे ठेवून आणि त्याला रोल केले, है ना. सेम पण तिकडे पण एवढेशे छोटे आहेत, एवढेशेच त्याला रोल केले. छोटी पुरी टाईप बनवला तिने आणि ते असे घसरत ठेवले ना. आणि आता तिला ती कापते मधून. 1, 2, 3, 4 म्हणजे 4 भाग झाले, है ना. बघा, ते फुलासारखं वाटतं ना, ते गुलाबाचं फुल झालं. मला तर असं बघून पहिल्यांदा वाटलेलं की जेव्हा केक मी बघायचो तेव्हा मला असं वाटायचं की किती टफ असेल बनवायचं, म्हणजे गुलाब फुल बनवणं किती कठीण असेल. पण आता बघून एकदम सोपं वाटतंय. एकदम सोपं आहे, मस्त आहे. आता आपला केक रेडी आहे आणि हे आपल्या दुकानात भेटतं आपले चॉकलेटचं हे बाटली चॉकलेट सिरप. म्हणजे जर तुम्ही घरी केक बनवतच असाल तर तुमच्या घरी हे सर्व असणारच. नसेल तरी काय प्रॉब्लेम नसले. अरे, त्या केक वर ठेवले. म्हणजे ते कसं अट्रॅक्टिव्हनेस येतं. फक्त असाच केक दिला समोरच्या माणसांना, माहितीये ना, माणूस बघून सुद्धा खातो, बघून सुद्धा आपल्याला एक फील येते खाण्याची. तसं ते झालंय. किती छान वाटतंय घरगुती. आता क्वारंटाईन मध्ये आपल्या घरी काय केक तर आपल्याला ऑर्डर करायला भेटत नाही. तर असं असेल तर, म्हणजे आपल्या घरात पडलेली बिस्किट असतात ना, नरम झाली तर ती डब्यात पडून असतात, तर ते आपण असा केक बनवायचा. आता तर रेसिपी संपली आपली. आणि रेसिपी खूप इझी आहे, म्हणजे असं काही समजण्यात डिफिकल्टी नाही की आम्हाला परत तुम्हाला बनवून दाखवण्यासाठी. एकदम रेसिपी इझी आहे, तुम्हाला समजलीच असेल. इन्ग्रेडियंट्स पण कमीच आहे. फक्त ही केक रेसिपी ओव्हन बेस आहे, म्हणजे ज्यांच्या घरी ओव्हन आहे त्यांनी ही बनवली पाहिजे. आणि ज्यांच्याकडे ओव्हन नाही आहे त्यांच्यासाठी आम्ही फ्युचरमध्ये रेसिपी नक्कीच टाकू.
तर आता केक तर रेडी आपल्या समोर, मला फक्त तो फोटो दिसतोय. आता टेस्टिंग करूया आपण. हा मम्मी, टेस्टिंग असे जर फ्युचर मध्ये व्हिडिओज येत राहिले तर माझा तर जॉब गेला. माझा पेमेंट गेला म्हणजे माझं पोट नाही भरणार. पेमेंट इन माझं पोट नाही भरणार असं मी सांगतो. तर माझं पोट नाही भरणार. असेच व्हिडिओ ताई दाखवत राहिले आणि असे मला व्हिडिओ रिलीज करायला लागले तर माझं कसं होणार. आज एवढं चांगलं रेसिपी बनली आहे समोर आणि मला ते टेस्ट करता नाही येते. आज मला जाणवलं की तुमच्यावरती किती दुःख असेल जेव्हा मी तुम्हाला टेस्ट करून दाखवत असेल. मला कसं फिलिंग होत असेल ना, आज ते मला लागलं इकडे. एवढं फील होते मला आज की एवढी टेम्पटिंग रेसिपी झाली आहे. आतून कसं तरी झालंय. म्हणजे म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते की तुम्हाला किती वाईट वाटत असेल, वाईट नाही किती दुःख होत असेल की मी इकडे तुम्हाला टेस्ट करून दाखवतो आणि तुम्ही तिकडे बघत राहता. आज मला वाटलं की वाईट झालं, खूप वाईट झालं. आता त्याला वाटलं की मी एवढं चांगलं टेस्ट करून चांगलं खाऊन दाखवतो आणि आपली समोरची माणसं नुसती बघतात. आणि खरं आज तुमच्या कमेंटला रिअलाइज केलं मी की खरं माणसं बोलतात की यू आर सो लकी. तर मी खूप लाईटली नाही घ्यायचो. ऑब्व्हियसली मी आय डोंट टेक इट व्हेरी लाईटली. मला माहिती की काय अहमियत आहे त्या गोष्टीची. पण 1% जो राहिला होता ते मला आज समजलं. तो नेक्स्ट टाइम से एक काम करेल, मी फ्रीजमध्ये रेसिपी बनवून ठेवेल. जे कोणी याल तुम्ही आमच्या घरी फ्रीजमधून घेऊन खा. कारण मला आज माहिती पडलं आता रेसिपी नाही, आता मी अशी रेसिपी नाही टाकणार, आम्ही स्वतः घरी बनवणार. कारण मला टेस्टिंग हवी करायला. पोट काय भरलेलं आहे. आणि ताईला सांगणार बनवला तर पहिला इथे पाठवून दे. ते खूप रॉंग सेंटेन्स आहे. माणसं बोलतात ना की माणसं नेहमीच बोलतात ना की बघून मन शांत करा. ते माझ्यात होत नाही. काय बघून माझं मन शांत होत नाही. मला खायला लागतं. बघून कसं मन शांत करणार. मला गुलाबाची फुलं बघूनच वाटतंय की ते एक फुल उचलावं आणि ते खावं. म्हणजे ते फील होते मला की मी मारी बिस्किट आणि बॉर्बन बिस्किट खातोय आणि त्याच्यावरती क्रीम आहे ना, ते असं त्याला पूर्ण हे करून मी खातोय. तर तुम्हाला टेस्टिंग सांगितली मी, एकदम खूप छान झाली आहे. खूप आतून एकदम त्याच्या जीवाला लागलंय आता. रेसिपी व्हिडिओ पेक्षा तर माझ्या बोलण्याला तुम्ही कमेंट द्यायला वाटतं. ठीक आहे, तर रेसिपी एकदम छान आहे. मला खूप चांगलं वाटलं ताईने काय असं काहीतरी केलं. आणि ही पण क्वारंटाईन मध्ये तिने व्हिडिओ पाठवलाय, म्हणजे 3-4 दिवस अगोदर पाठवलं. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, रेसिपी समजली की नाही हे मला सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ बद्दल काय वाटतं, अशी व्हिडिओ तुम्हाला एक्सपेक्टेड आहेत तर तुम्ही सांगा. या व्हिडिओला 2 वाजता नक्कीच करा. या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा. आणि ताईची रेसिपी आहे आणि ताईने रेसिपी बनवली आणि असेच आपण नवीन रेसिपी तुम्हाला दाखवतच जाऊ नक्कीच.